आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। व्यावसायिक सिलेंडरच्या दरात एकाच वेळी तब्बल 195 रुपयांची वाढ झाल्यानं कुडाळमधील हॉटेल व्यावसायिक मोठ्या संकटात सापडल्यात। एकीकडे गॅसचा तुटवडा आणि दुसरीकडे ही भाववाढ, अशा दुहेरी कात्रीत व्यावसायिक अडकले असून व्यवसाय चालवायचा कसा, असा उद्विग्न सवाल आता उपस्थित केला जातोय। बाजारपेठेत सध्या व्यावसायिक सिलेंडरचा तुटवडा जाणवत आहे। या परिस्थितीमुळे हॉटेल मालकांमध्ये संतापाचं वातावरण असून सिलेंडरचा कुठेतरी काळा बाजार तर होत नाही ना, अशी शंका उपस्थित केली आहे। यावेळी हॉटेल संघटना अध्यक्ष राजन नाईक, अमित सुकी, यश नाईक, संपदा नाईक, प्रसाद मालवणकर, गौतम शिरसाट, पंकज कामत, प्रमोद हडकर, लीना सावंत यांच्यासह अनेक व्यावसायिक उपस्थित होते। सर्वांनीच या दरवाढीचा तीव्र निषेध केला असून प्रशासनानं यात लक्ष घालण्याची मागणी देखील केली आहे। 15-20 दिवसापेक्षा जास्त झालं की कमर्शियल सिलेंडर अवेलेबलच नाही आहे। आता बातम्यातनं आम्हाला सारखं दिसतंय की पहिल्यांदा 20%च कमर्शियल सिलेंडर अवेलेबल होते, त्याच्यानंतर त्याचे 30% केले, मग परत बातमी आली 50% केले आणि 70% केले। पण हे सगळं होऊन सुद्धा वस्तुस्थिती अशी आहे की अजून तरी एजन्सीकडे असे काय वाढीव टक्क्याचे जे सिलेंडर आहेत ते काय आलेले नाही आहेत। आता जेव्हा आम्ही प्रत्येक एजन्सीकडे चौकशी करतो तेव्हा त्यांच्याकडे फक्त जे काय अत्यावश्यक सेवेसाठी लागणार तेवढेच सिलेंडर त्यांना आता पुरवले जातात। त्याच्यामुळे त्यांच्याकडे असे क्लिअर गाईडलाईन्स नाही आहेत की हॉटेल हे अत्यावश्यक सेवेमध्ये मोडत नाही। त्याच्यामुळे ते म्हणतात की आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही। जरी त्यांच्याकडे 15-20 सिलेंडर आले तरी ते अत्यावश्यक सेवा म्हणूनच बाजूला ठेवले जातात। त्याच्यामुळे आता सगळ्या हॉटेल व्यावसायिकांचं आता रेटकडे लक्षच नाही आहे। हॉटेल बंद व्हायला लागलेले आहेत किंवा आठवड्यातले 3 दिवस हॉटेल कुणाची चालू आहेत। कधी कधी सकाळचं सुरू करायचं, रात्रीचं बंद करायचं, रात्रीचं ठेवायचं, सकाळचं बंद करायचं। थोडंसं लाजिरवाणा प्रकारसुद्धा वाटतो प्रत्येकाला की आपण हॉटेल आता कसं बंद ठेवायचं। त्याच्यासाठी काही हॉटेल शटरवरती करून द्या। त्याच्यात जर तुम्ही ॲक्च्युअल मेनू जर बघितला तर 10% सुद्धा मेनू अवेलेबल नाही आहे। जो रेग्युलरली एक देतो त्याच्यात 10% सुद्धा मेनू अवेलेबल नाही आहे। काही शटर्स ओपन आहेत तर त्याच्यात ते पिझ्झा आणि सँडविच विकत आहेत, म्हणजे जी ग्रिलवर चालू शकतात ते। गॅसवर चालणारे आयटम्स अवेलेबलच नाही। आता सध्या सांगायचं तर कॅन्सलेशन्स खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आहेत। नवीन बुकिंग येत सुद्धा नाही आहे। आता पर्यटक जो येतो तो इकडे मजा मारण्यासाठीच येतो, कुठेतरी एक विरंगुळा म्हणून येतो। मग इकडे आल्यानंतर त्याची अपेक्षा असते की आपण चांगलं फिरावं, मौज मजा करावी, चांगलं खायला मिळावं, कोकण पद्धतीचं जे जेवण आहे त्याचा एक आस्वाद घ्यावा। पण जेव्हा आता ते मेनू बघतात की बाबा ह्याच्याकडे हे अवेलेबल नाही आहे, ते अवेलेबल नाही, आणि कानावर गोष्टी पडतात की 10%च मेनू आहे। कारण आता सगळेच जण आधीच फोन करून विचारतात की तुमचं हॉटेल चालू आहे का। रोज आम्हाला हाच पहिला प्रश्न असतो सकाळी उठून की तुमचं आज हॉटेल चालू आहे का। मग आम्ही त्यांना सांगतो की एवढं मिळू शकतं, आता हे बंद केलेलं आहे, ते आयटम मिळणार नाही आहे। त्यामुळे ते थोडेसे म्हणतात की मग एवढं करायला यायचं कशाला, जर मजा मारायला मिळणार नाही आहे तर त्याच्यापेक्षा सध्या तरी आपण कॅन्सल करूया, पुढे जेव्हा काही सगळं सुरळीत होईल तेव्हा मग येऊया, असं आम्हाला सांगितलं। हो, नक्की होऊ शकतं। आता जर तुम्ही बघाल तर गॅसचा रेट वाढलेला आहे, त्याच्यावर आता आपण आखाती देशातील युद्धामुळे तेलाचे रेट वाढलेले आहेत आणि हळूहळू बाकीचे सुद्धा दर वाढत जातील तर मग ते व्यावसायिकांना परवडणार सुद्धा नाही ना। सो थोड्या थोड्या प्रमाणात त्यांना असं रेट वाढवायला लागतील। अशी आता कुजबूज आहे की 10 ते 20%ने रॉ मटेरियलचे रेट सगळेच वाढायला लागलेले आहेत। आता प्रश्न असं झालेला आहे की हॉटेल व्यावसायिकांना सुद्धा ते परवडते असं नाही आहे। पण आता काय झालं आहे की दुहेरी ह्याच्यात आहे की कस्टमरला आपण काय देत सुद्धा नाही आहे आणि परत त्याला सांगायचं की आता आणि वाढू रेटचा दे, म्हणून सध्या सगळे सहन आपल्या साईडच आत्ताच्या मुवमेंटला करत आहे। दुसरा प्रॉब्लेम काय झालेला आहे की जमतं की 10% मेनू आहे तर ही जी सायकल आहे ती बिघडली आहे। म्हणजे आता सपोज मच्छी घेत होतो तर आता आम्ही मच्छी घ्यायची बंद केलेली आहे। भाजी जी पूर्वी घेत होतो 100 रुपयाची घेत होतो भाजी, ती आता 10 रुपयाची घ्यायला लागलेलं आहे। सो सगळं जे काय परचेस होती ती बिघडलेली आहे। त्याच्यामुळे जेवढे वेंडर्स होते चिकन, मटन, दूध, पनीर, त्यांचंसुद्धा आता हळूहळू कोलमडायला लागलं आहे, कारण त्यांचासुद्धा धंदा आता बसायला लागलेला आहे। सो आता ही चेन रिॲक्शन थोडीशी व्हायला लागली आहे की हॉटेलवर जे अवलंबून आहेत बाकीचे जे काय व्यावसायिक आहेत त्यांनासुद्धा त्याचा परिणाम जाणवायला लागलेला आहे। ब्लॅक होतं असं कानावर तरी गोष्टी पडत आहेत, कारण आता जर ते म्हणतात की 50% 70%पर्यंत जर गेलेलं आहे
तर मग इथे तरी जर आम्ही एजन्सीला चौकशी करतो तेव्हा ते म्हणतात की आमच्याकडे फक्त जे काय अत्यावश्यक सेवाचे सिलेंडर आलेले आहेत. थोडंसं याच्यात काय झालेलं आहे की घरगुती सिलेंडरला जसा OTP येतो किंवा त्याचा जसं काही रेकॉर्ड आहे तसं शासन काही रेकॉर्ड चेक करतं आहे का, ज्या इथे डिस्ट्रीब्युटर आहेत, एजन्सी आहेत, त्यांच्यावर त्यांचं लक्ष आहे का की बाबा आपण किती देतो आणि ॲक्च्युअल खाली किती दिले जात आहेत, किंवा हॉटेल व्यावसायिकांचं सारखं सांगतायत की मिळत नाही आहे, तर मग काळा बाजार कुठे होतो आहे का. तर ही जबाबदारी थोडीशी प्रशासनाची राहते. त्यामुळे त्यांनी जर थोडंसं ते रेग्युलेट केलं तर एखाद्या वेळी परिस्थिती सुधारू शकते सुद्धा. असं बघायला गेलं तर सध्या एक GRच निघालेला आहे ज्याच्यात जिथे जिथे गॅस पाईपलाईन जवळ पोचलेली आहे त्यांनी कंपल्सरी पाईपलाईन घ्यायची आहे आणि LPG आपलं सरेंडर करायचं आहे. आता सगळे हॉटेल व्यावसायिक त्यालासुद्धा अनुकूल झाले आहेत, त्याच्यासाठी सुद्धा खर्च करायला तयार झालेले आहेत. कारण आपली पाईपलाईन चेंज करायला लागणार आहे, बाकीचा खर्च आहे, त्याला सुद्धा तयारी दाखवत आहेत. तसे 1-2 मीटिंगसुद्धा झाले. पण आता काय झालेलं आहे की जेव्हा रस्ता खणायचा येतो किंवा क्रॉस करायचा होतो तर त्यावेळी काही ठिकाणी त्याला विरोध होतो. तर ह्याच्यासाठी प्रशासनाने बघायला पाहिजे की जर सध्या सिलेंडरचा तुटवडा आहे तर तेवढे तरी हॉटेल ज्यांच्याजवळ आपण पटकन पोचू शकतो आणि पाईपलाईन सुरू होऊ शकते, त्यांना जर ती पाईपलाईन जर पटकन 24 तासाच्या आत 48 तासाच्या आत जर अवेलेबल करून देऊ शकले तर मग ॲटोमॅटिकली जो काही सिलेंडरचा थोडासा हे आहे तो डिस्ट्रीब्यूट होईल आणि त्यांचं जी काही रिक्वायरमेंट आहे ती कमी होईल. तर जिथे पाईपलाईन पोचलेली नाही आहे ना तिथे मग ते सिलेंडर वाढता येते. त्यामुळे प्रशासनाने थोडंसं जे आता काम करते MNGL त्यांच्याकडे माहिती घेऊन त्यांना काही प्रॉब्लेम फेस होत आहेत, त्याला कोणतरी एक त्यांच्या साईडने एक अधिकारी अपॉइंट करून ते त्वरित कसं मिळेल 24 तास ते 48 तासात जर हॉटेल व्यावसायिकांना मिळालं तर तेवढे एक सिलेंडरची रिक्वायरमेंटसुद्धा थोडीशी कमर्शियलची कमी होऊ शकते.